शासकीय रुग्णालय म्हणजे खो खोचं ग्राउंड झालंय। कोणताही रुग्ण आला की त्याला खो देऊन गोवा किंवा कोल्हापूरला पाठवलं जातं असा आरोप शिवसेना नेते सतीश सावंत यांनी केला आहे। सुधारो या ठिकाणी मेडिकल कॉलेज असेल सिव्हिल हॉस्पिटलचा त्या हॉस्पिटलचा कारभार मला वाटतं एक पहिली मागणी आमची जी आहे की खो खोचं ग्राउंड इथे होणं गरज आहे। कणकवलीवरले पेशंट आला इथले डीन असतील या ठिकाणी खो देतात आणि तो पेशंट बांबोलीला जातो आहे। ही परिस्थिती आजची इथल्या मेडिकल कॉलेजची झाली आहे। प्रायव्हेट मेडिकल कॉलेज चालावं म्हणूनच इथले डीन जे आहे त्या डीनचा कारभार चाललेला आहे। आज डीनला लेखी पत्र देऊन सुद्धा आज ते हजर राहिलेले नाहीयेत, पण एक दिवस 2 दिवसांनी 3 दिवसांनी त्यांना ह्या मेडिकल कॉलेजला यावं लागेल। त्या दिवशी सुद्धा पुन्हा या ठिकाणी येऊन त्यांना त्या ठिकाणी जाब विचारण्याचं काम महाविकास आघाडीचं सरकार करेल। आज या ठिकाणी ऑर्थोपेडिक असेल प्रत्येक या ठिकाणी असलेली मशिनरी बंद आहे। इथल्या या ठिकाणी प्रायव्हेट डॉक्टरांशी या ठिकाणच्या डीनचे या ठिकाणी आर्थिक लागेबंदी असल्यामुळे आज या ठिकाणची यंत्रणा कोलमडलेली आहे। आज या ठिकाणी मेडिकल कॉलेजचं असलेलं या ठिकाणी टेंडरही या ठिकाणी त्याची वर्क ऑर्डर निघत नाहीये आणि म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जी आरोग्य यंत्रणा व्हेंटिलेटर ठेवण्याचं काम या महायुतीच्या सरकारने केलेलं आरोग्य मंत्री तानाजी सावंत असतील या ठिकाणी हसन मुश्रीफ असतील यांनी केलेलं आहे। महाविकास आघाडी असेल या ठिकाणी काँग्रेसचे खासदार सन्माननीय केतकर साहेब यांनी सुद्धा मला वाटतं 25 लाख रुपयाची मशिनरी सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे। त्याचा सुद्धा वापर या ठिकाणी या मेडिकल कॉलेजला असेल करता येत नाही आहे आणि म्हणून आजचं आंदोलन ढोल बजाव कामगार सुधारो ज्या पद्धतीने आमच्या नर्सेस आहेत त्यांना ज्या पद्धतीने डीन वागणूक देत आहेत आणि सांगतात तुमची तुम्ही सोय करा, मला वाटतं ह्या नर्सेसच्या पाठीशी सुद्धा महाविकास आघाडी म्हणून आम्ही खंबीरपणे उभे राहणार आहोत। आणि डीनने आपल्या कारभारामध्ये जर सुधारणा केली नाही आणि इथले पेशंट ज्या पद्धतीने गोव्याला जात आहेत गोव्याला जाण्याचं प्रमाण या ठिकाणी थांबलं नाही आणि ह्या ठिकाणी डीन वेळीच या ठिकाणी हजर झाले नाही आणि आमच्या प्रश्नांना उत्तर दिले नाही, आचारसंहितेचा भंग करून सुद्धा पुन्हा या डीनच्या विरुद्ध आम्ही तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाहीये। आणि म्हणून आज महाविकास आघाडीच्या वतीने आरोग्य यंत्रणेला जाग आणण्यासाठी आज ढोल बजावचं आंदोलन केलं। याबद्दल महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।